श्रद्धा पांडुरंग दुखंडे. ओके. सध्या तुम्हाला काय त्रास होत होता? मला गुडघ्यांचा त्रास होत होता, मणक्याचा पण प्रॉब्लेम होता. अच्छा. पण आता बराचसा फरक आहे. किती दिवसापासून तुम्ही हा त्रास फेस करत होते? तरी 5-6 वर्षापासून मला हा त्रास होत होता. आता तुम्हाला किती % बरं वाटते असं? आता मला 70 ते 80% फरक पडला आहे. ओके. आणि तुमचं आता वय किती? माझं वय 57. ओके. आणि राहायला कुठे? रेनबो टावर. ओके. थँक्यू व्हेरी मच.